नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी पौष्टिक मखाना लाडूची रेसिपी शेअर केली आहे। हे लाडू उपवासाला सुद्धा वापरले जातात, तसेच रोज खाण्यासाठीही चांगले असतात। त्यामुळे कॅल्शियम आयर्न वाढण्यास मदत होते आणि लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना खाण्यास चांगले असतात। व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। इथे आपण 4 कप मखाना घेतला किंवा 100 ग्रॅम म्हणू शकता तुम्ही। हे मखाना चांगले व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि क्रिस्प झाले पाहिजेत। ते हात बोटामध्ये दाबले तर त्याचा चुरा झाला पाहिजे। या स्टेजपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत मित्रांनो। आता हा मखाना आपण मिक्सरच्या भांड्यात घालून त्याला आपण फाईन अशी पावडर करून घेतली आहे मित्रांनो। पाहू शकता तुम्ही ही पावडर केलेली आहे आणि ते पावडर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला। आता आपल्याला लागणारे 1 वाटी खोबरं, हे आपण तुम्ही सुकं खोबरं किसूनही घेऊ शकता किंवा डेसिकेटेड कोकोनट हे मिळतं, कोकोनटची पावडर मिळते बाजारात, तेही वापरली तरी चालते। ह्याला व्यवस्थित लाल होस्तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे मित्रांनो। पाहू शकता तुम्ही लाल होस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आता भाजलेलं खोबरं मखानाच्या बाउलमध्ये, पावडर केलेल्या बाउलमध्ये आपल्याला टाकायचं त्या मित्रांनो। आता आपल्याला लागणार आहेत अर्धा वाटी बदाम व अर्धा वाटी काजू। पहिल्यांदा आपण बदाम भाजून घेणार आहोत मित्रांनो। पाहू शकता तुम्ही इथं बदाम भाजून घेत आहेत। आता हे झालेत मित्रांनो। आता त्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आपण आणि काजू भाजायला घेऊ। हे भाजताना काही तेल तूप वगैरे काही टाकायचं नाही आहे मित्रांनो। पाहू शकता तुम्ही काजू भाजून घ्यायचे आहेत आणि काजू पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत आणि त्याची पावडर करायची आपल्याला मित्रांनो। काजू आता भाजून झालेले आहेत मित्रांनो। आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढू आणि त्याची पावडर करून घेऊ। एकदम बारीक पावडर करून घ्यायची आणि ते मखाना आणि खोबरं जे बाउलमध्ये काढलेलं होतं आपण पावडर, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे। हे मिक्स करायचं आहे सगळं। पाहू शकता तुम्ही आता ही बदाम आणि काजूची पावडर जी आहे ते आपण त्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे मित्रांनो। आता त्याच कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे मित्रांनो आणि त्यामध्ये बदाम, काजू आणि मनुकेचे तुकडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। पाहू शकता तुम्ही हे बदामाचे तुकडे आहेत मित्रांनो। काजू टाकलेत त्याच्यामध्ये आणि मनुके टाकलेले आहेत। हे चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। मनुके चांगले टम्म फुगले पाहिजेत। हे पाहू शकता तुम्ही मनुके आता फुगायला लागलेले आहेत, झाले भाजून। आता पुन्हा तेही आपल्याला त्या मखानाच्या पावडरमध्ये टाकायचं आहे। आता पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धा चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे मित्रांनो आणि 1 वाटी म्हणजे 250 ग्रॅम त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे। पाहू शकता तुम्ही 250 ग्रॅम गूळ टाकला आहे। आता आपण 250 ग्रॅम गूळ टाकला आहे त्याच्यामध्ये आणि तो हलवून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा आहे तुपामध्ये गूळ। पाहू शकता तुम्ही आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि गूळ वितळू द्यायचं आहे आपल्याला। गूळ पूर्णपणे वितळला पाहिजे आणि साधारण 1 तारेचं हे आली पाहिजे, त्याला 1 तार आली पाहिजे। इथं हे जे मटेरियल सगळं जे आपण टाकलेलं आहे ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकायची आपल्याला। आपण आता वेलची पावडर टाकली आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे।
इथं पाहू शकता तुम्ही. आता बघा इथं सगळं पूळ वितळलेलं आहे व्यवस्थित. त्याला एक तार पण आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एक तारेचा झालाय पाक तो. आता जे मिक्सचर आपण बनवलेलं होतं मखानाचं, बाकीचे सगळे आयटम टाकून ते सगळे या पाकामध्ये टाकून द्यायचे आहेत मित्रांनो आणि मिक्स करायचं आहे. हे सगळं टाकून द्यायचं पाकाच्या कढईमध्ये आणि मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि थोडंसं गार झाल्यावरती हे जे लाडू बनवायचे आहेत आपल्याला. ह्याच्यामध्ये आम्ही खसखस नाही टाकलेली, कारण आमच्या इथं उपासाला खसखस चालत नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खसखस टाकू शकता यामध्ये. पाहू शकता मित्रांनो. आता थोडासा दुधाचा शिपका मारायचा जर लाडू बांधता नाही आले तर, कारण आपण तूप कमी टाकलेलं आहे, कमी तुपामध्ये बनवलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. चटके बसत आहेत, गरम आहे ते खूप. तर असंच लाडू बनवून घ्यायचेत आपल्याला. हळूहळू गोल लाडू बनवून घ्यायचे. पाहू शकता मित्रांनो लाडू कसे तयार झालेले आहेत. असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्याकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा.